विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, मॉक टेस्ट तर मी प्रोव्हाइड करणारच आहे। ओके, पण मला सांगायचं काय बघा की काल जो व्हिडिओ अपलोड केला, ओके, त्या अपलोड केल्यानंतर एक थोडेसे ठराविक कमेंट्स मला असे मिळाले की एका मुलाचं म्हणणं होतं हे काय चाललंय, हे कशाला असल्या गोष्टी आम्हाला सांगताय, तुम्ही शिकवायचं काम करा ना, तुमचं काम तेच आहे। ॲक्च्युली ना असे कमेंट्स ना जर इथं कोण माझा विद्यार्थी माझ्याशी करूच शकत नाही, लक्षात घ्या। आता तुम्ही जर मला तुमच्या गुरुच्या स्थानी मानत असाल ना तर असे कमेंट्स तुमच्याकडनं अपेक्षित नाही आहेत। ओके, एक लक्षात घ्या, मी तुम्हाला माझ्याबद्दल थोडंसं सांगतो म्हणूया आपण, ठीक आहे, की मी इथं यूट्यूबवर लेक्चर्स अपलोड करतोय। ओके, माझं चॅनल मॉनिटाईज पण झालेलं आहे। ओके, ॲड्स येत आहेत, ओके, मान्य करतो, पुष्कळ ॲड्स येत आहेत, लक्षात घ्या। पण एक लक्षात घ्या की मी दुसरीकडे कुठेही जॉब करत नाही आहे। तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ऑफलाईन क्लासेस बंद आहेत, मग अशा वेळेस मला ऑनलाईन कोचिंग क्लासेस सुरू करण्याशिवाय पर्याय नाही आहे। आणि तुम्हाला माहिती आहे एखादा पॅरेंट जेव्हा ॲडमिशनसाठी कॉल करतो ना त्याच्या मनात असंख्य प्रश्न असतात आणि कसं असतं माहिती आहे का की आपण तिथं ॲरोगंट प्रमाणे वागून चालत नाही आहे, त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं समाधानकारक उत्तर हे द्यावं लागतं। ओके, मग याचा अर्थ माझा त्या दिवसभरात किती वेळ जात असेल याचा विचार करा। बरं, कालच्या व्हिडिओबद्दल मी तुम्हाला सांगतो। ओके, 13,000 मुलांनी एका दिवसात तो व्हिडिओ बघितला। मग मला सांगा, मुलांना त्याची गरज होती ना, मानसिकदृष्ट्या त्यांना आधार देणं गरजेचं होतंच, ठीक आहे। बरं, आता एक लक्षात घ्या की मी कुठेही जॉब करत नाही, तुम्हाला मी सांगितलं, टोटली क्लासवर डिपेंड आहे आणि एक मिडल क्लास पर्सन आहे मी। आता बाकीचे बरेचसे क्लासेस, कोचिंग क्लासेसवाले ना अक्षरशः ते करोडपती आहेत। ओके, त्यांच्या फीज अगदी लाखोमध्ये असतात, फीजमध्ये कुणाला 1 रुपयाची पण सूट ते देत नाहीत। याच्या उलट माझा इथं मी जर अगदी प्रामाणिकपणे सगळी फी वसूल केली असती, म्हणजे काही क्लासवाले मी असे बघितलेत की 12th ची फी 11th मध्येच क्लिअर करून घेतात, मी असं नाही केलं आत्तापर्यंत। तसं जर मी केलं असतं तर मी आज खूप श्रीमंत झालो असतो म्हणून आपण, पण तशी वस्तुस्थिती नाही आहे। मग मला सांगा, ग्रामीण भागातल्या मुलांपर्यंत काही न्यूज या पोहोचवणं गरजेचं आहे। मग माझं एक न्यूज चॅनल आहे का? नाही आहे, पण आपण रोज काय ठरलंय तुम्हाला सांगतो नवीन मुलांसाठी की इथं ना सुरुवातीचे जे काय आहे ते आपण डिस्कशन करतोय, मी माझ्या मनातल्या काही गोष्टी तुम्हाला सांगतोय। ओके, काही पर्टिक्युलर एखादा पॉईंट मला वाटला नाही याविषयी या मुलांबद्दल बोललं पाहिजे, ते मी बोलतोय त्यांच्याशी। बरं, थंबनेलमध्ये तुम्ही बघितलंय, ठीक आहे। मग एक लक्षात घ्या, काल 16 तारखेला लक्षात घ्या एक नोटीस CET सेल करून आलेली आहे आणि जेन्युइन नोटीस आहे, लक्षात घ्या, तुम्ही ते वेबसाईटवर जाऊन बघू शकता। त्यात त्यांनी मेन्शन काय केलंय की 7 जानेवारीपासून 7 मार्च या दरम्यान ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ओके, ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत पण ते इनकम्प्लीट आहेत, ते काय सांगा, इनकम्प्लीट, आणि त्यांनी पेमेंट केलेलं नाही आहे, जे काही ठराविक फी असेल ती भरलेली नाही आहे, तर अशा मुलांना आय थिंक काहीतरी 6500 ॲप्लिकेशन्स आहेत, तर अशा मुलांना चान्स मिळाला आहे की 23 मे पर्यंत ते त्यांचा फॉर्म कंप्लीट करू शकतात। ओके, मग अशा मुलांसाठी तरी ही गुड न्यूज आहे, पण त्यापर्यंत ते पोहोचले पाहिजेत, ही बातमी त्या मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे ज्यांचे फॉर्म्स इनकम्प्लीट आहेत त्यांच्यापर्यंत। मी काय बोललो बघा, फॉर्म्स इनकम्प्लीट आहेत म्हणजे याचा अर्थ परत नव्यानं फॉर्म भरायला परमिशन मिळाले का? नाही मिळाली। पण आता मी तुम्हाला सांगतो, आज जर CET सेल इनकम्प्लीट ॲप्लिकेशन्स कंप्लीट करायला सांगतंय, याचा अर्थ 99.9% CET कॅन्सल होणार नाही आहे। ओके, हे तुम्ही लक्षात घ्या। आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगू का की 23 मे पर्यंत त्यांना फॉर्म भरायला मुदत आहे। ओके, त्याच्यानंतर ते काय त्यांना, आता बघा 23 मे पर्यंत, याचा अर्थ जून महिन्यात तर एक्झाम होणं शक्यच नाही आहे, ते जुलै किंवा ऑगस्टमध्ये होईल, पण होणार हे लक्षात घ्या। मग आता मला सांगा, हा पॉईंट तुमचा क्लिअर झाला? आता थोडंसं मॉक टेस्टबद्दल बोलूया आपण की मॉक टेस्ट जी मी दिलेली आहे किंवा देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये, लक्षात घ्या, त्याचे ॲन्सर्स पण मी याच व्हिडिओत देतोय बरं का। ओके, अगोदर आपण काय करायचं की मी ॲन्सर संध्याकाळी 6 वाजता वगैरे प्रोव्हाइड करत होतो, पण ॲन्सर्स मी अगोदरच देतोय। तुम्ही प्रामाणिकपणे काय करा, 3 तास सलग बसून मॉक टेस्ट द्या। ओके, बघा माझा अभ्यास झाला नाही, मग आज राहू दे, उद्या देतो, परवा देतो, अशा गोष्टी नको आहेत, तुम्ही मॉक टेस्ट द्याच, हे लक्षात घ्या। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं की तुम्ही अगोदरच्या आपण ना स्ट्रॅटेजी तुम्हाला दिलेत की मॅथ्सचा पेपर
तो किती वेळात कंप्लीट व्हायला पाहिजे, फिजिक्स केमिस्ट्रीचं प्लॅनिंग कसं करायचं की केमिस्ट्री अगोदर ओके नंतर फिजिक्स आणि सगळ्यात शेवटी स्किप केलेले क्वेश्चन्स, याप्रमाणे तुमचं प्लॅनिंग व्हायला पाहिजे. मग विद्यार्थी मित्रांनो, माझ्या मनातल्या काही गोष्टी मी तुमच्याशी बोलल्या ओके, त्याच्यामुळे तुम्ही नाराज पण होऊ नका, लक्षात घ्या. ओके, मुद्दा काय आहे की मला कसं असतं, माझ्याकडे ठराविक स्टाफ आहे, त्याचे पेमेंट्स मला द्यायचे आहेत ओके, त्यासाठी मला फीज कलेक्ट करावीच लागणार आहे. आणि इश्यू काय होतोय माहिती आहे का की आता मी यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करतोय ना, तर मला आता कॅमेऱ्याचं काय वाटत नाही, लक्षात घ्या. मी आता सवय झाले, पण नवीन म्हणजे जुना स्टाफ आहे आपल्याकडे, लक्षात घ्या. पण जेव्हा त्यांना जे इथं उभा राहत आहेत कॅमेऱ्यासमोर म्हणूया आपण, ते एक वेगळंच टेन्शन येतं आहे. त्यामुळे अक्षरशः त्यांना ट्रेनिंग द्यावं लागतंय, त्याच्यामुळे पण वेळ जातोय. त्यामुळे थोडे 3-4 दिवस ना व्हिडिओ कमीच अपलोड होत आहेत. त्याच्या मागचं कारण तुम्ही समजून घ्या. लगेच कमेंट्स नको आहेत प्लीज की व्हिडिओची फ्रिक्वेन्सी कमी झाली किंवा तुम्ही आता बदललंय, तुम्ही आता फक्त पैशाच्या पाठीमागे लागलाय. अरे नाही आहे, तुम्ही तुमच्या पालकांना विचारा. आपल्यापैकी बरेच जण मिडल क्लासच आहेत. मिडल क्लासची खूपच परिस्थिती वेगळी असते. आपल्याला भरमसाठ सेव्हिंग नसतं ओके, ज्याच्या जीवावर आपण वर्षानुवर्ष राहू शकू ओके. आणि मिडल क्लासची मेंटॅलिटी असते, आपण कुठेही लाईनमध्ये उभा राहत नाही मदतीसाठी, लक्षात घ्या. मग त्याच्यामुळे काही दिवस व्हिडिओज कमी राहिले तरी समजून घ्या, ठीक आहे. मग मॉक टेस्ट द्या. चला, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.